औरंगाबाद जिल्हा अल्प पेन्शन धारक कामगार आणि कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शांती मोर्चा काढण्यात आला. सर्व सेवा निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत वैद्यकीय सुविधा मिळावी यासह विविध मागण्यांसाठी बुधवारी औरंगाबाद जिल्हा अल्प पेन्शन धारक कामगार आणि कर्मचारी संघटनेच्या वतीनं पेन्शन वाढीसाठी शांती मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहागंज येथील गांधी पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालय तसेच विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत काढण्यात आला. निवृत्त कर्मचाऱ्यांना जे कमी वेतन आणि पेन्शन मिळते ती पेन्शन आपल्याला कमीत कमी दरमहा महागाई भत्त्यासह 7,500 रुपये मंजूर करावी. आपण सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत सुविधा मिळावी आणि सरकारी नियुक्त केलेल्या भगतसिंग कोशियार खासदार समितीने सादर केलेल्या आणि शिफारस केलेल्या अहवालाप्रमाणे सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांना कमीत कमी 3,000 रुपये पेन्शन मंजूर करून तीही 14 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मंजूर करावी अशा आमच्या मागण्या आहेत. महागाई भत्ता हा मिळाला पाहिजे, वैद्यकीय मोफत सेवा मिळाली पाहिजे आणि खासदार कोशियारी कमिटी ही जी स्थापन झाली होती तिचा अहवाल शासनाला सादर झाला, पण तो लोकसभेत आणि राज्यसभेत बजेटाबाबत राहिला, त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी एवढी आमची मागणी. पुढचं भारूड आमचं 21 ऑगस्टला नागपूरला नितीन गडकरी साहेब यांच्या बंगल्यावर मोर्चे आहे, त्यानंतर नाहीच झाली. 7 तारीख 12व्या महिन्यात दिल्लीला एक महामोर्चा भारतातर्फे EPS पंचायतातर्फे होणार आहे, पण त्या अगोदर 15 ऑगस्टपूर्वी आमची मागणी मान्य होईल अशी अपेक्षा करतो. निदान नाही तर कुशियार कमिटीची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी ही मागणी आहे आणि आमचं पुढचं आंदोलन चालू राहील. यात मोठ्या प्रमाणावर सेवानिवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते. पेन्शन वाढ व्हावी यासाठी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना याबाबतचं निवेदन संघटनेतर्फे देण्यात आलं.